सेंट जॉन कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजी आमचे पसोदमा, झेवियर इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनिअरिंग आमचे पसोदमा, सेंट जॉन इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी अँड रिसर्च आमचे पसोदमा, इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट स्टडीज करियर डेव्हलपमेंट रिसर्च MBA आमचे पसोदमा, सेंट फ्रान्सिस इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी इंजिनिअरिंग कॉलेज आमचे पसोदमा, झेवियर इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट रिसर्च आमचे पसोदमा, डॉन बॉस्को इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी आमचे पसोदमा, सेंट फ्रान्सिस इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट अँड रिसर्च आमचे पसोदमा, सेंट विन्सेंट पलोटी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग टेक्नॉलॉजी नागपूर आमचे पसोदमा, सेंट जेव्स टेक्निकल इन्स्टिट्यूट आमचे पसोदमा. हे कॉलेजेस आता हे फक्त महाराष्ट्रातले असतात. असे खूप आमच्या कॉलेजेस असतात इंडियामध्ये. आमच्या कॅथलिक लोकांक सगळ्यांकी हायस्ट एज्युकेशन मेळूंक जाय तर आमची लोकां व्हडली व्हडली जातली ना तर हे कॉलेज कोणासाठी आसा ते आमकां माहीत ना. आमच्या लोकांकी व्हडले हायस्ट एज्युकेशन मेळूंक जाय. ते कशें मेळूंक जाय, कोण गरीब लोकां आसतली तांकां फ्रीमध्ये दियात, मागीर ती पयशे दितली तुमकां. पण आमच्या लोकांकी बरें एज्युकेशन हायस्ट एज्युकेशन मेळालें तर आमची जी कॅथलिक लोकां सुदरतली आनी व्हडले व्हडले पोस्ट तांकां मेळटले किंवा ते व्हडल्या MNC कंपनीत वचतले किंवा फॉरेन वचतले. नातर आमची लोकां अशेंच ना भिकारी रावतली आनी भायरची लोकां जी आहेत तांकां ज्यादा ॲडमिशन मेळटली आनी ती व्हडली जातली. हे लक्षात दवरात. आमचे जे ज्युडिशियल विकार्स आसात, आमचे जे बिशप साहेब आसात, त्यांनी हे सगळे करूपाचे. समजले. कमीत कमी पुढची 20 वर्सां आमच्या लोकांक हायस्ट एज्युकेशन दिवपाचें. ह्यासाठी आमी देवा लागीं मागुया.